सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्याला ऐतिहासिक वारसा आहे. पूर्वीपासूनचं हे सत्तेचं केंद्र. कुडाळ देश या प्रांताची ही राजधानी. शहरात संस्थान काळातील प्रबळ घराणी म्हणजे खासे सावंत प्रभावळकर होय. ऐतिहासिक काळात शिवाजी महाराजांच्या मोहिमेत महाराजांनी त्यांना समाविष्ट करून घेतलं होतं. त्यांची कामगिरी पाहून त्यांना पुन्हा प्रांतातील जमीन देऊन सुभेदार म्हणून नेमणूक केली होती. त्यावेळची सूर्याची गाळवी म्हणून या ठिकाणाला संबोधलं जायचं. हे ठिकाण आज वाघसावंत टेंब म्हणून ओळखलं जातं. त्या ठिकाणी असलेलं भवानी मातेचं मंदिर राजघराण्यांच्या भवानी आई मंदिराची प्रतिकृती आहे. कोकण आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं खास नातं आपल्याला पाहायला मिळतं. मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला जसा शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झाला आहे, तसंच कुडाळसुद्धा त्यातलंच एक म्हणावं लागेल. आणि या दरम्यानच्या काळात अनेक राजघराणी ही आपल्या कोकणात स्थायिक झालेली पाहायला मिळतात. त्यातलंच एक राजघराणं म्हणजे सावंत प्रभावळकर यांचं. त्यांच्या मंदिरातील जी आता कुलदेवता आहे ती शिवाजी महाराजांच्या भवानी देवीसारखी अगदी तशीच दिसून येते. त्याचे जे अनेक कार्यक्रम असतात, त्याची जी प्रथा परंपरा आहे ती या घराण्यानं आजही आजच्या 20व्या शतकात तशीच टिकवून ठेवलेली आहे. या मंदिराविषयीची माहिती जाणून घेऊया कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा ह्या खास कार्यक्रमात. आता आपल्यासोबत आहेत भवानी मंदिराचे कार्याध्यक्ष, समितीचे कार्याध्यक्ष राजू सावंत सर. त्यांच्याकडून या मंदिराविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल, शिवाजी महाराज आणि या मंदिराचं काय एक वेगळं नातं सांगितलं जातं, तर ते नातं नेमकं काय आहे? ते नातं असं आहे की शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण करण्याचा विडा उचलला, त्यावेळी आमचं जे प्रभानवली संस्थान होतं ते संस्थान त्यावेळी 1600 सालाच्या दरम्यान त्यावेळी ते स्वराज्यात आम्ही विलीन केलं. आणि शिवाजी महाराजांसोबत म्हणजे आम्ही शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ राहिलो, थोडक्यात सांगायचं. आणि शिवाजी महाराजांसोबत आम्ही ह्या कुडाळ परगण्यात आलो. आणि त्यावेळी आमच्यासोबतच आम्ही आमचे देवस्थान सगळं इथे घेऊन आलो. त्यामुळे ते देवस्थान ह्या ठिकाणी कुडाळ स्थायिक झालं. आणि इथे सावंत प्रभावळकर राजघराणे, हे पूर्वी आम्हाला प्रभानवलीकर म्हणायचे. इथे कुडाळ झाल्यानंतर आम्ही सावंत प्रभावळकर राजघराणे म्हणून आमचा इतिहास चालू झाला या ठिकाणी. पण सावंत प्रभावळकर हे राजघराणं कुडाळात आल्यानंतर सुरुवात झाली. त्या अगोदर प्रभानवलीकर संस्थान होतं. त्यानंतर इथे कोकणात आल्यानंतर कशा पद्धतीनं हे सगळं बदलत गेलं, म्हणजे हे तुमचे बदल कसे घडत गेले? त्यानंतर काय झालं, इथे आल्यानंतर सावंतवाडी संस्थानवर चाल करण्याचं शिवाजी महाराजांचा मनसुबा होता. परंतु तो त्या ठिकाणी तह झाला आणि तो जो बेत होता तो बेत तिथे फसला. आणि शिवाजी महाराज परत पुन्हा आपल्या परतीच्या मार्गावर निघाले. त्यावेळी ते कुडाळचे जे कुडाळ देशकर होते, कुडाळ देशकर, त्यांचं आणि सावंतवाडी संस्थानचं हार्डवेअर होतं. त्यांची नेहमी युद्ध चालू असायचे आणि त्या ठिकाणी कुडाळ देशकरांचं सावंतवाडी संस्थान निभाव लागत नव्हता. अशा वेळी शिवाजी महाराजांकडे त्यांनी मदत मागितली. मग आम्ही कुडाळ शिवाजी महाराजांचेच सुभेदार म्हणून इथे आलो. आल्यानंतर मग शिवाजी महाराजांनी आम्हाला आदेश दिले, आमच्या राजांना, राजा सूर्यभान प्रभानवलीकरांना, की तुम्ही इथेच थांबून कुडाळ देशकरांना सर्वतोपरी सहाय्य करा. आणि त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी त्यांना सहाय्य करत राहिलो. त्या बदल्यात आमचे तनखा होता तो कुडाळ देशकरांनी
आम्हाला 5,000 होन दर साल देण्याचं कबूल केलं आणि त्याप्रमाणे आम्ही इथे त्यांच्या लढाईत संस्थांबरोबर आमच्या लढाई सारख्या व्हायच्या. संस्थेची लढाई आमच्या चालूच असायच्या. दुर्दैवानं काय झालं, खवास खान आणि बाजी घोरपडे हे कोकणवर स्वारी करण्यासाठी खाली उतरत होते. त्यावेळी आम्हाला शिवाजी महाराजांकडे जासूस झाला की ते कोकणावर स्वारी करण्यासाठी उतरत आहेत, त्यामुळे तुम्ही हरपूरच्या घाटीत जाऊन थांबा. आणि त्या ठिकाणी आमचे राजा सूर्यवंत प्रभानवली त्यांचं संपूर्ण सैन्य त्या ठिकाणी गेलं आणि ती संधी सावंतवाडी संस्थाने साधून या ठिकाणी कुडाळ देशकरांच्या राजाचा लढाईत त्याचा घात केला. आणि त्या दिवशी कुडाळ देशकर हे नाव इथलं संपुष्टात आलं. मग इथलं ज्यावेळी स्वराज्य स्थापन झाल्यानंतर राज्याभिषेक झाला शिवाजी महाराज, त्यावेळी शिवाजी महाराजांनी जे जे संस्थानिक होते त्यांना शोधलं आणि त्यावेळी प्रभानवली संस्थानचे राजा हे कुडाळ सुभेदार म्हणून आहेत हे त्यांना कळल्यानं त्यांनी इथे आम्हाला कुडाळच्या इथे ह्या ठिकाणी सूर्याजीची गाळवी म्हणून ही आता जी आमचे मंदिर आहे ही जमीन त्यावेळी आम्हाला त्यांनी बहाल केली इनाम. त्यांना सूर्याजीची गाळवी म्हणजे अजूनही आमच्या सूर्याजी राजांना दिलेली जी जमीन होती तिचं अजूनही शासनाच्या सातबाराच्या दप्तरात अजूनही सूर्याजीची गाळवी म्हणूनच नाव आहे. म्हणजे ते खरोखरच त्याचा एक पुरावा आहे तो. म्हणजे नावात बदल होतो परंतु शिवाजी महाराजांनी दिलेल्या जमिनीला सूर्याजी राजांना दिलेली जमीन तिचं अजूनही सातबारात सूर्याजीचीच गाळी म्हणून नाव कायम राहिलं. होय. आणि त्यानंतर मग आम्ही इथली इनामं आली. त्यानंतर सावंतवाडी संस्थांची आमची सोयरीक झाली. मादांती सूर्य प्रभावळीकर यांची पत्नी म्हणजे तीच कोण सावंतांची 5वी मुलगी तिचं नाव अंबुबाई. तर अंबुबाईबरोबर त्यांची सोयरीक झाली आणि ते जावई म्हणजे ते कान्होजीराजे प्रभानवलीकर. कान्होजीराजे प्रभानवलीकरांचा पानिपतच्या लढाईत कामी आले. त्यांनी हा आता जो प्रभावळकर वाडा जो बांधला आहे 1757 सालात तो प्रभावळकर वाडा त्यांनी बांधला आणि ताबडतोब जासूस झाला की तुम्ही ताबडतोब पानिपतच्या लढाईला निघून येते. घोडगे मार्गे ते कान्होजीराजे प्रभानवलीकर त्यांचे दोन्ही भाऊ सूर्याजी हे लढाईवर पानिपतच्या लढाई अब्दालीपर्यंत गेले पण ते तिथे सगळे भाऊ आणि ते शहीद झाले. ते तुम्हाला माहीत आहे मराठी अस्त झाले. आणि त्यावेळी सावंतवाडी संस्थांनी आम्हाला वृंदावन म्हणून त्यांची जी मुलगी अंबुबाईला वृंदावन म्हणून एक जमीन म्हणजे तिला नाव ठेवलं जी म्हणजे जिचा नवरा जातो ते पत्नीला देते तिला वृंदावन तुळशीच्या स्वरूपात दिलं जातं म्हणून त्या तिथली शेती दिली आम्हाला. आता ते केळबाई मंदिरच्या पाठीमागे आहे आणि ते इनाम दिलं सावंतवाडी संस्थाने आपल्या मुलीला आणि प्रभावळकर राजघरांच्या सुनेला. मग ते तिला त्या शेतीला नाव दिलं वृंदावन म्हणून. 60 भऱ्याचं कुंबळं म्हणजे पूर्वीचं हिशोब जमिनीचा कुंट्यात नव्हता कुंबळे म्हणायचे शिवाजी महाराजांच्या. ते 60 भरे भात पिकणे भरे म्हणजे खंडी कुडू खंडी खांडी असं ते कुंबळं असायचं. तर ते 60 भरे भात विकण्यावर कुंबळं त्याने आपल्या मुलीला दिलं. ते सावंतवाडी संस्थांनी दिलेलं आम्हाला इनाम आहे आणि ते इथे केळबाई मंदिरच्या पाठीमागे त्याला अजूनही त्या सातबारात वृंदावन म्हणूनच नाव आहे. तर असं ते सावंतवाडी संस्थांची नंतर आमची सोयरीक जमली. नंतर मग आम्ही पाहुणे झालो. पण पूर्वी आम्ही एकामेकाशी विरोधकच होतो शिवाजी महाराजांची कारण आम्ही शिवाजी महाराजांसोबत आलो होतो. त्यामुळे आम्ही ते शिवाजी महाराजांच्या लगत असल्यामुळे त्यांच्याशी आमच्या लढाई व्हायच्या. कालांतराने आम्ही कुडाळ देशकरांसोबत राहिलो त्यामुळे पुन्हा आमच्या लढाई व्हायच्या. लढाई चालूच असायच्या आमच्या. पण त्यानंतर आता मला कळालं की शिवाजी महाराजांसोबत तुम्ही इथं आलात, कोकणात आलात, कोकणात तुम्ही राहू लागलात. त्यानंतर तुमचं वैर होतं ते सावंतवाडी संस्थांशी, तिथे तुमची सोयरीक झाली, ते वाद मिटले आणि त्यानंतर तुम्हाला जमिनीसुद्धा बहाल करण्यात आला. पण या मंदिराची स्थापना इथे कशी काय झाली आणि विशेष म्हणजे या मूर्तीबद्दल असं सांगितलं जातं किंवा मगाशी तुमच्या बोलण्यातनं सुद्धा जाणवलं होतं की ही शिवाजी महाराजांच्या मंदिरात जशी प्रतिकृती आहे देवीची तशी इथे पाहायला मिळते. त्याबद्दल काय सांगा? कसं होतं आम्ही पूर्वी घाटावरचीच म्हणजे आमचं मूळ विशाळगडाच्या पायथ्याशी आमचं आहे पण सगळे आमचे व्यवहार घाटावर. त्यामुळे आमचे रीतिरिवाज शिवाजी महाराजांचे समज होते म्हणजे घाटावरच्या पद्धतीचं होते कोकणाच्या नाही. अजूनही आमचे जे रीतिरिवाज थोडेसे घाटावरच्या पद्धतीचंच आहेत. म्हणजे गौरीचं एक दोरे बांधणे वंशवैली बांधणे ही घाटावर पद्धत आहे ती कोकणात नाही आहे. त्याच्यानंतर होळीचा प्रकार हा आमचा घाटावरच्या पद्धतीचा आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या मिळते जुळतेच आमचे सगळे देवकार्य चालायचं. शिवाजी महाराजांच्या देवघरात जशी साडी नेसवलेली अशी मूर्ती दिसते आपल्याला कधीतरी त्याच पद्धतीची मूर्ती म्हणजे त्या शिवाजी महाराजांसोबत आल्यामुळे ती त्यांचीच रीतिरिवाज आम्ही आत्मसात केले आणि त्याच पद्धतीचं हे देवघर आमचं तसंच आहे देवारा आहे तो. आणि आमच्या मूर्ती ह्या अचल आहेत अचल नाही म्हणजे स्थिर नाही. म्हणजे
आम्ही त्या देवी गोंधळाच्या वेळी आम्ही त्या बाहेर आणतो. परत ते मशाल पेटवल्यानंतर म्हणजे त्याला एक शास्त्र आहे. गोंधळाचं तुणतुण आणि संबळ वाजल्यानंतर आणि मशाल पेटवल्यानंतर ती पेटलेल्या मशालीसहित देवीला बाहेर आणायची. गोंधळ उत्सव रात्रभर जागर गोंधळ करायचा, गोंधळी मंडळी जागरण गोंधळ करणार आणि मशाल विझवायच्या अगोदर पुन्हा देवीला स्थानावर नेऊन ठेवायची. असं ते शास्त्र आहे. म्हणजे ती अचल मूर्ती आहे, चल मूर्ती आहे, अचल नाही. इतर तुम्हाला पाषाण असतात ती चल असतं, म्हणजे अचल असतात, ती हलवता येत नाही. बरोबर, पण आमचं तसं नाही, आमची मूर्ती हलवता येते. आणि पूर्वी जे कोण सूर्यभान प्रभानवली एकत्र आहे त्यावेळी त्यांचा इथे मोठा वाडा, त्यावेळी ते आम्ही इथे राहायचे. कुडाळ देशकरांनी आम्हाला आमच्याकडनं सहाय्यामध्ये आम्हाला राहण्याची जागा व्यवस्था जी केली होती ह्या कुडाळ कोटातच आम्ही राहत होतो त्यावेळी, ह्या कोटात. त्यानंतर कान्होजीराजे प्रभानवलीकरांनी 1757मध्ये हा वाडा बांधला. आता जो प्रभावळकर वाडा इथे आहे, तुम्ही एस टी स्टँडच्या बाजूला गेलात तर प्रभावळकर वाडा म्हणून मोठा चौपाटीचा चौसोपी घराचा वाडा आहे. आणि सूर्याजीने इथे बांधला, कारण ही सूर्याजीला बहाल केलेली जमीन होती म्हणून सूर्याजीने इथे बांधलं. 2 भावांनी घर बांधलं. कालांतराने तिथे देवीची स्थापना झाली आणि इथेही झाली. ते मूळ घर इथे होतं. आमचं फॅमिली वाढल्यानंतर घर कमी पडायला लागलं. मग काही मंडळींनी एकत्र येऊन विचार केला की देवाला प्रायव्हसी पाहिजे कुठेतरी. एक स्वतंत्र जमीन आमची होती. मग एक स्वतंत्र देवस्थान आपलं निर्माण करूया, म्हणजे देवीला इथे. आणि त्यानंतर 1990 सालात आम्ही हे मंदिर बांधून तिथून देवी इथे आणली, आम्ही इथे स्थापना केली देवीची. पण मूळ जेव्हा तुम्ही कोकणात आला होता तो साल कितीचा होता, ती वेळ कुठली होती? 1964. म्हणजे तेव्हापासूनची ही मूर्ती आहे, म्हणजे आता जवळपास किती वर्ष झाली या मूर्ती? तर ह्या जवळजवळ 350 वर्ष होणारच. हो, 350 वर्ष होणार. आता मूर्तीकडे बघितल्यानंतर तिथे काही तलवारी दिसतात, त्यानंतर कवड्याच्या माळा दिसतात आणि त्याचबरोबर राजदंड सुद्धा दिसतोय. तर त्याबद्दल काय सांगा? त्यावेळी प्रभावळकरांकडे न्यायदानाचं काम होतं, प्रभावळकर राजघराण्याकडे. मग तो राजदंड हातात घेऊन न्यायदान करायचं असा तो रीतिरिवाज होता. म्हणजे त्याला एक हे होतं, जे राजदंड हातात घेऊनच कुठलंही न्यायदान करायचं असेल तर म्हणजे त्याला अधीन राहून, न्यायव्यवस्थेला अधीन राहूनच न्याय द्यायचा. तिथे कुठेही न्यायात चूक होऊ नये म्हणून तो देवाचा दंड हातात घेऊन, त्याला राजदंड म्हणतात, तो घेऊन न्यायदान करायचं. म्हणून तो राजदंड आहे, तो आम्ही अजूनही जतन करून ठेवला आहे. तलवारी या आमच्या पूर्वीच्या संस्थांच्या काळातल्या तलवारी आहेत, ते आम्ही अजून जतन करून ठेवले आहेत. कवड्याची माळ हे भवानी देवीचं प्रतीक आहे. म्हणजे खरं म्हणायचं तर मराठ्या ज्याची कुलदेवता भवानी आहे त्याने प्रत्येक कुलदेवता ज्याची भवानी आहे त्या माणसाने आपल्या गळ्यात छोटीशी कवड्याची माळ घातलीच पाहिजे. पण कालांतराने आता ते कालबाह्य झालं कवड्याची माळ घालणं. पण आम्ही अजून ती प्रथा जपलेली आहे की गोंधळाचा किंवा कुठलाही आमचा जो देवीचा कार्यक्रम असतो आम्ही कवड्याची माळ घालूनच देवीची पूजा करतो. आणि त्या माळा आम्ही जतन करून ठेवलेल्या आहेत. देवीची पूजा कुठली करायची असेल तर कवड्याची माळ घालूनच आम्ही ती करतो. कारण ती कवड्याची माळ घालून जसं भटजीने जानवं घालायला पाहिजे तसं ज्याची कुलदेवता भवानी आहे त्यांनी कवड्याची माळ गळ्यात घातली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या गळ्यात कायम कवड्याची माळ असायची. तर ते कवड्याची माळ हे देवीचं प्रतीक आहे, तिचं आवडतं आहे. जसे गणपतीला दुर्वा प्रिय आहेत तशा देवीला कवड्याची माळ प्रिय आहे. त्यामुळे ते आम्ही कुठले कार्यक्रम असो, आमच्या देवळाचे कार्यक्रम होतात, उद्या ललिता पंचमी असले, दसरा असून दे, गोंधळ असून दे, प्रत्येक कार्याला आम्ही कवड्याची माळ गळ्यात घालूनच देवाची पूजा अर्चा सुरू करतो. तुम्ही जसं मगाशी म्हटलेलात की तुमच्या अनेक परंपरा आहेत, प्रथा आहेत, त्या अगदी म्हणजे शिवाजी महाराजांच्या त्यावेळी चालायच्या तशाच तुम्ही जपून ठेवलेल्या आहेत. म्हणजे कोकणात ज्या वेगळ्या प्रथा असतात, परंपरा असतात, त्या सगळ्या वेगळ्या असतात. मग त्याविषयी काय सांगाल? अशा कुठल्या प्रथा आहेत ज्या तुम्ही अजूनही तशा पद्धतीनं चालू ठेवलेल्या? हो, आमची गोंधळ ही प्रथा आहे ना, ही आमची गोंधळ हा आमचा इतर तुम्ही आता इथे कोकणात आलात तर एक जोगवा मागण्याचा प्रकार असतो. म्हणजे 5 घरात जाऊन ते संबळतुंतून घेऊन जोगवा मागतात आणि नंतर तो गोंधळ घालतात. तर आमचा गोंधळ तसा नाही आहे. आमचा गोंधळ जोगव्याचा नाही, आमचं एक राजघराण्याचं प्रतीक म्हणून गोंधळ घालतो. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा शिवाजी महाराजसुद्धा एखादी मोहीम जिंकून आल्यानंतर गाव जेवण घालायचे, म्हणजे सगळ्या सैनिकांना जेवण घालायचे. मग त्याचं निमित्त काय तर ते गोंधळ. मग देवीचाही उत्सव झाला, म्हणजे देवीचाही उदो करायचा आपण जिंकून आल्याबद्दल आणि गावाला जेवण घालायचं. तीच प्रथा आम्ही आमच्या कोकणात ज्यावेळी इथे आलो तर कारण आम्ही मूळ म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर सूर्यभान प्रभानवली म्हणजे स्वराज्य स्थापन व्हायच्या अगोदर आम्ही खरे आदिलशहाचे सरदार, खरं सांगायचं म्हणजे सगळेच सरदार आदिलशहाचे होते. त्यावेळी स्वराज्य नव्हतं, त्यावेळी सगळं ही मुसलमान राजवटच होती आणि आम्ही खरे आदिलशहाचेच सरदार. सावंतवाडी प्रभानवली संस्थांची आम्ही संस्थानी, परंतु आदिलशहाच्या दरबारात विजापूरला आम्ही आदिलशहाचे सरदार म्हणून होतो, पहिल्या मनसबदारीत आम्ही होतो. त्यामुळे कुठलेही आम्ही एखादं युद्ध जिंकून आल्यानंतर, कारण त्यावेळी पद्धत कशी होती
मोहिमा ह्या जी मुलुकगिरी करायची मोहिमा ह्या दसऱ्यानंतर सुरू व्हायच्या आणि मे महिन्यात संपायच्या. पावसाळ्यात 4 महिने मोहिमा नसायच्या. मग त्यावेळी सगळं सैन्य आपापल्या घरी असायचे शेतीवाडीत. म्हणजे आता ते चालू आहे बघा, शेतीवाडी आणि कुणबी समाजाने मराठा हे आमचं सध्या चालूच आहे, ते तुम्हाला माहीतच. त्याच्यावर काय मी चर्चा करत नाही. तर त्यावेळी ते 4 महिने दसऱ्याला आम्हीच्या तलवारी परजून ती शस्त्रपूजा करून 9व्या दिवशी तलवारी परजून म्हणजे स्वच्छ केलेल्या 4 महिने बंद असतात तलवारी, त्या सगळ्या परजून देवी त्या शस्त्रांची पूजा करायची, देवीला बलिदान करायचं. त्याला आम्ही खंडेनवमी आणि मालवणी भाषेत त्याला खंडेश्री म्हणतात. आणि त्याचा खरा अर्थ आहे खंडेनवमी. खंडेनवमी करून दुसऱ्या दिवशी गावाच्या देवळात जाऊन देवाला नारळ ठेवायचा, कुडाळेश्वर मंदिरात नारळ ठेवायचा आणि तिसऱ्या दिवशी मोहिमेवर निघायचं, आदिलशहाच्या दरबारात निघायचं. आणि त्या ठिकाणी ते आदिलशहाच्या दरबारातनं आम्हाला हुकूम व्हायचा आणि ते विडा दिला जायचा, आज तुम्ही ह्या मोहिमेवर जावं. म्हणजे शिवाजीच्या महाराजांच्या दरबारात पण नंतर स्वराज्य निर्माण झाल्यानंतर सुद्धा तीच पद्धत होती. प्रत्येक सुभेदाराला एक जबाबदारी दिली जायची युद्धाची. मग ती मे महिन्यापर्यंत त्याने ती पार पडायची. त्यानंतर पुन्हा त्याने मे महिन्यात घरी यायचं. घरी आल्यानंतर मग आपण सुखरूप घरी आलो म्हणून मे महिन्यात एक गोंधळ घालायचे. तो गोंधळ म्हणजे विजयाचे. आम्ही सुखरूप परत घरी आलो. मग सगळ्या गावाला जेवण. त्यावेळी जेवण हे मोठं हे होतं. आता जेवणाला तेवढं महत्त्व नाही आहे, पण एखाद्या त्यावेळी 300 वर्षापूर्वी जेवण हा मोठा प्रकार होता. 300 कशाला, अजून 50 वर्षापर्यंत एखाद्या घरात जेवण असतं तर सगळे धावून जायचे. आता तेवढं होत नाही. आता 10 वेळा बोलवावं लागतं. आता म्हाळवस आहे, म्हाळवसाला जेवण काय मिळत नाही, तशी परिस्थिती. म्हणजे त्यावेळची परिस्थिती तशी होती. तर त्यामुळे तो गोंधळी परंपरा आमची घाटाच्या पद्धतीत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ती शिवाजी महाराजांच्या घराण्याच्या साजेशी आमची पद्धत. म्हणजे तुम्ही जर गोंधळ आमचा तशाच पद्धती ती प्रथा जपलेली आहे. दुसरी पद्धत आमची घाटावरची आहे म्हणजे गौरीची प्रथा. गौरीचे दोरे बांधणे म्हणजे गौरी ज्या श्रावण महिन्यात भाद्रपद महिन्यात ज्या पालेपाचोळा म्हणजे हे उगवतं, वनस्पती उगवतं, त्यांचे प्रत्येक वनस्पतीची गाठ म्हणजे लग्न झालेल्याचे 16 गाठी आणि लग्न न झालेल्याच्या 8 गाठी अशा प्रत्येकाचे 16 गाठी 8 गाठी बांधून ते संपूर्ण दोरे वंशवेली आम्ही गौरीच्या पायावर देतो. म्हणजे आमच्या संपूर्ण वंशवेलीचा भार हा आम्ही गौरीच्या पायावर देतो वर्षभराच्या रखवालीसाठी. मग ही पद्धत इथे कोकणात कोणाचकडे नाही आहे, ती फक्त प्रभावळकरांकडेच आहे. ती घाटावरची पद्धत. मग घाटावर तुम्हाला ही प्रत्येक घरात मिळणार. तिसरी गोष्ट आमची होळी. इथली जी होळी आहेत ह्या प्रत्येकांचे झाड तोडून म्हणजे एखादं आंब्याचं झाड किंवा प्रत्येक झाडं तोडून ती करतात. पण आमची होळी तशी नाही. आमची होळी पर्यावरणपूरक. म्हणजे कुठलेही आम्ही झाड तोडत नाही. जी झाडाची सुकलेली फांद्या असतात ज्या पडलेल्या असतात त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि माडाची झावळं पडलेली असतात ती एकत्र करून मोठा असं हे करायचं, होमकुंड करायचं. आणि देव एरंड म्हणजे ज्याचा काही उपयोग नाही, त्या झाडाचा उपयोग काही नाही, त्याला देव एरंड म्हणतात. एरंडाचं झाड, त्याला 2 प्रकारचे एरंड असतात, एक रेग्युलर एरंड आणि एक देव एरंड. तर देव एरंडाची होळी आमची असते, ती घाटावर मिळतात ते जास्त. आणि आमच्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य असतो, मांसाहारी नाही, म्हणजे घाटावरच्या पद्धतीत. तर ह्या ज्या आमचे सण रीतिरिवाज आहेत ना, हे आम्ही सगळे अजूनही घाटावरच्या पद्धतीतच जपतो. पण इथे आल्यानंतर ज्यावेळी आम्ही सगळे संस्थानात स्वराज्यात विलीन करून इकडे येतेवेळी आपल्यासोबत कोणतरी हवेत, म्हणून आमच्यासोबत आम्हाला जर काही अडचणी निर्माण झाल्या देवस्थानाच्या कारभारात किंवा देवस्थानाच्या कामात, तर घाटावरच्या पद्धतीचा एक माणूस असावा. म्हणून कराड तळबीडचे मोहिते घराणं आमच्यासोबत आम्ही आणलेलं आहे. ते अजूनही आहे. त्यांना वतनवाडे देऊन आम्ही इथे स्थिर स्थावर केलं आहे. आणि इथे आल्यानंतर कोकणात आल्यानंतर कोकणाच्या रीतिरिवाज आपल्याला माहीत पाहिजेत. इथे कुठे आपण कमी पडता नाही कोकणात. म्हणजे त्यावेळेच्या आमच्या राजांच्या सदसद्विवेक बुद्धीने त्यांनी लढवले दूरदृष्टी म्हणून त्याचा आज आम्हाला फायदा आहे. तर त्यांनी ते इथला पण एक स्थानिक पाहुणा निर्माण केला. म्हणजे शेर्ले गाव आहे बांद्याच्या बाजूला, तिथले राणे, तिथले वतनदार राणे, त्यांना आपल्यासोबत इथे आणलं आणि कुडाळात आम्ही स्थिर स्थावर झालो. आज आमची 35-40 घरं इथे आहेत आणि पाहुण्यांची दोन घरं आहेत, राणे आणि मोहिते, प्लस सावंतवाडी संस्थांच्या संबंधित असलेले आमचे पाहुणे आहेत, भोसले सावंत म्हणून, ते पण आमचे पाहुणे आहेत. असं पण असे आमची ती रीतिरिवाज चालू आहे आणि अजूनही तो आमच्या प्रभावळकर कुटुंबियांनी जपलेला आहे व्यवस्थितपणे. ते रीतिरिवाज आम्ही जपतोय अजून आजपर्यंत तरी. आणि त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतील तर त्याविषयी आम्हाला माहिती ऐकायला नक्की आवडेल. म्हणजे या निमित्तानं काही अशा गोष्टी असतील. सांस्कृतिक कार्यक्रम आमच्याकडे असतात. धार्मिक कार्यक्रमही चालू असतात. ललिता पंचमी हा मोठा उत्सव उद्या दसऱ्यात पंचमी दिवशी असतोच. गोंधळाच्या आदल्या दिवशी एक मोठा उत्सव असतो कुंकुमार्चन म्हणून. तो आम्ही व्यवस्थितपणे म्हणजे जवळजवळ 300-350 बायका, म्हणजे एकमेव असं मंदिर आहे आमचं की कुठेही मंदिरात तुम्ही गेलात किंवा कुठल्याही गावात गेलं तर
सामुदायिकपणे असे सगळ्यांना बसवतात सुवासिनी आणि एका सुपारीवर हे करतात. पण तसं आमच्या प्रभावळकरांच्या देवळात तसं नाही आहे की प्रत्येक स्त्री आमच्या देवीवर येऊन कुंकू वाहते. म्हणजे देवीच इथे येते, सभागृहात देवीच इथे येते, उत्सव मूर्ती, आणि उत्सव मूर्तीवर मंत्रोपचार करून प्रत्येक स्त्रीला प्राधान्य दिलं जातं. प्रत्येक स्त्रीचे कोणालाही हे करता येत नाही, आम्ही हे टाकत नाही, त्यांना प्रत्येकाला तिथे हळद कुंकू घालण्याचा आम्ही मान देतो, अधिकार. त्यामुळे भरपूर गर्दी असते. म्हणजे ती प्रबळकरच नाही. कुठल्या हा ललिता पंचमीचा कार्यक्रम असतो. उद्या आता या दसऱ्यानंतर 5व्या दिवशीच असणार घटस्थापनेच्या ललिता पंचमी. मोठा कार्यक्रम असतो. 300-350 बायका इथे कुंकूचं वाहन करतात, कुंकुमाचे समाधान मिळतं, फुल गर्दी होते. त्यावेळी सगळं असतं. आणि लहान मुलांचे डान्स असतात, त्याच्यानंतर भजनं असतात, फुगड्यांचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर हल्लीच दादाई मडकईकर सावंतवाडीचे सुप्रसिद्ध, त्यांचं मालवणी म्हणीचा एक मोठा कार्यक्रम. म्हणजे असे कार्यक्रम म्हणजे चालूच असतात सांस्कृतिक. मंदिरात सतत चालू, दर मंगळवारी न चुकता इथे महाआरती चालू असते. हो, इथे सगळे प्रभावळकर, म्हणजे आमची परिवार खूप मोठा आहे. 3 वाड्या आहेत आमच्या प्रभावळकरांच्या, आणि राणे आणि मोहिते आणि भोसले सावंत असं आमचं हे संपूर्ण, म्हणजे एक आमची मन आहे, राणे मोहिते खाशे प्रभावळकर असं एक ते रुटीन आहे आमचं. म्हणजे कुठलंही काम करायचं असेल तर राणे मोहिते खाशे प्रभावळकर आल्याशिवाय आमचं कुठलंही काम होत नाही. तसं आम्ही ते जपलं आहे आजपर्यंत. खरं तर एक कौतुकास्पद असंच म्हणावं लागेल. अशा प्रथा परंपरा जपणं ही आपलीसुद्धा जबाबदारी, आणि ती तुम्ही सगळेजण पार पडताय, त्यासाठी तुमचंही खूप खूप कौतुक. आणि खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचंही आभार. धन्यवाद. या मंदिरात आल्यावर किंवा या मूर्तीकडे पाहिल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आल्याचा भास होतो. सावंत प्रभावळकर या राजघराण्याची ही कुलदेवता म्हणून ओळखली जाते. तुम्ही जर पाहिलं असेल तर त्या तलवारी असतील किंवा हा जो राजदंड आहे, तो या सगळ्या ऐतिहासिक वस्तू किंवा त्या परंपरा असतील, प्रथा असतील, त्या या राजघराण्यानं तशाच आजही जपून ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तो वारसा ते पुढच्या पिढीकडे पिढ्यानपिढ्या ते जपत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तुम्हीसुद्धा कधी कुडाळात आला असाल तर या मंदिराला एकदा आवर्जून भेट द्या, कारण याचा थेट संबंध आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांशी. कॅमेरासाठी कौशल वर्धमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ.